त्या समाजाने स्वतःची सिद्धता सिद्ध करून दाखवायची असान का मी कोण आहे, माझं अस्तित्व काय आहे, तर कॉम्पिटेटिव्ह परीक्षेत मराली आज आर्या पार करून लढायचं इथं, आणि लढाई आर्या पारचीच पाहिजे. लढता लढता तलवारीचा चाकू झाला चालते साल्यो, पण थांबायचं नाही, थांबलं ना त्याला स्पर्धा परीक्षा म्हणते, माघार नाही घ्यायची. समजलं का? माघार नाही, भगोड नाही वाच. समजलं का? स्वामी विवेकानंदाचं एक वाक्य आहे, इफ यू वॉन्ट टू अचीव युअर एम इन युअर लाईफ, काय म्हणते स्वामी विवेकानंद, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील ध्येय गाठायचं असेल, इफ यू वॉन्ट टू अचीव युअर एम इन युअर लाईफ, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील ध्येय गाठायचं असेल, तर ऑलवेज टेक अ रिस्क. कौन बसला एम ए एम कॉम वाला समोर? अबे पर्सेंटेज कुत्र नाही विचारत, जे लोक बारावी पास झाले ना मार पर्सेंटेज घेऊन त्यासाठी सांगतो, कुत्र नाही विचारत, पास बी नाही ढुकून मेरिट आला होता. हे तू जर मेरिट आला ती इंटरव्ह्यूला यूपीएससीच्या, मेरिट आला होता, बापरे खूप मेहनत केली वाटती तू बारावीला, ए डो काही विचारत बी नाही ढुकून नाही पास मार्काकडं. समजलं का? तू आमच्या परीक्षेत कुठं आहे डोंबळे हे सांग, ठीक आहे, त्याच्या परीक्षेत निवाड पाडा लागते तर अधिकारी बनता येते. खतरनाक तुमचा मेमरी पॉवर वाढून टाकते स्पर्धा परीक्षा, लय भारी काम आहे स्पर्धा परीक्षेचं, साधं काम नाही आहे, सबसिडीचा खेळ आहे, 99 पासून वापस यावं लागते गचकन. कुछ किए बिना जय जयकार नाही होती और कोशिश करने वालों की हार नाही होती. स्पर्धा परीक्षेचे पोट्टे कधीच जीव देणार नाही, एखाद्याचा जीव घेईन लागंत नाही, एखाद्याला द्यायला लावण, आत्महत्या गीतमत्या नसते करत, ठीक आहे, कसा संघर्ष करायचा हे स्पर्धा परीक्षा शिकवते. म्हणून ठीक आहे तुम्हाला सांगतो, ठीक आहे का, स्पर्धा परीक्षेचं पोट कधी माघारी येणार नाही, आणि चांगल्या वकील सारख्या माणसाने शिकून आणा एवढं नॉलेज तरी हे. आणि तुम्हाला सांगतो सरकारी नोकरी मिळवाय कोण, हे लक्ष द्या रे. आणि जे लोक बॅकबेंचर आहे भाऊ, हे लक्ष द्या, जे बॅकबेंचर होते वर्गात ढ्यांग राहत होते, ज्याले गावात तुच्छतेनं वागवलं, निव्वळ नाव बोटं ठेवले, हे बदमाश आहे करायचं पोट्टो, ठीक आहे, निव्वळ गावात लंगलंग हिंटे, तिकडं वर्धेत जिम मारते खाते, आणि म्हणूनच हे बी एस सी ले डुकरे फेल झालं, ठीक आहे. तुमचे नाव बोटं ठेवणारे कडक कडक बोटं मोडणारे लय लोक असतात, ठीक आहे, समोरही लिचुंडे घेतात ना मग बी लिचुंडे घेतात, यु नो लिचुंडा, लिचुंडा मीन्स चिमटा, ठीक आहे, विदर्भात लिचुंडा म्हणते त्याला. तर हे जे आहे, ठीक आहे, आपल्या जवळचे लोक सगळ्यात बदमाश राहतील, कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास करायला लागल्यावर सगळ्यात बदमाश. तुम्हाला सांगतो आता लक्ष द्या, तुम्हाला सांगतो आता, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला लागलो, क्रायटेरिया एनी ग्रॅज्युएट, एनी ग्रॅज्युएट, पण ग्रॅज्युएशन झाल्याबरोबर पोट्ट्याने कामी लागायला पाहिजे, नाही तर ग्रॅज्युएशन असतानाच लागायला पाहिजे. इतर वाटले पोट्टे तसं नाही करत, इतर वाटले पोट्टे ग्रॅज्युएट झाल्यावर का करते माहित आहे का, एम ए करण पुन्हा बी ए झाल्यावर, ठीक आहे, त्याची गर्लफ्रेंड राहते ना, का तू ही करतो का घे ना एम ए, हे पोट्ट वयाच्या 23व्या वर्षी बी ए होते, 2 वर्षानं 25व्या वर्षी एम ए होते, मग अजून डबल एम ए करतो, एन्जॉय करून पुन्हा 2 वर्ष मग लग्न करतो तू, ठीक आहे, तिनंही ऍडमिशन घेतली म्हणून हे पोट्ट पुन्हा ऍडमिशन घेते, डुकऱ्याचं 27 निघून जाते, आणि मग त्याचा बाप म्हणते माझ्या उरावर बसून खाणं म्हणते डुकऱ्या, एवढे दिवस झाले लग्न म्हणते कोवल काही, मग त्याला वाटते आत्ता हात पाय हलवायला पाहिजे. मग 8 पोट्याच्या हातात का कंद राहणार आहे, काही कंद नाही भेटत 8 पोट्याच्या हातात, मग ते डिग्री कुत्र विचारत नाही, मग काय करायचं, मग हा एक कॉम्पिटेटिव्ह परीक्षा. तुम्हाला सांगतो तुमच्या वर्गातले जे लोक दुधावरची साय, ज्याले 96% होते, ज्याले 92% होते, ज्याचा गवगवा झाला 10वी 12वीत, ठीक आहे, ते डॉक्टर झाले असन, ते इंजिनियर झाले असन, ठीक आहे, ते बी ए एम एस झाले असन, ते अजून काही झाले असन, हो द्या साल्याले, त्याले फक्त आपण मांग टाकू. कॉम्पिटेटिव्ह परीक्षा असं क्षेत्र आहे का तुम्हाले रेस मध्ये जे सोडून पुढे गेले त्याले एकाच पोस्ट मध्ये मांग टाकू शकता. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील ध्येय गाठायचं असेल तर नेहमी जोखीम पत्करा. पोहणं शिकायचं आहे पोहणं, तुमच्या मित्राला पोहणं आहे, 4 जण गेले तिघाले पोहणं आहे, भकाभक कपडे घालते ह्या धावत येते ह्या उडी टाकते विहिरीत धाबा अडकन, ठीक आहे, आपण विहिरीवरच राहतो, ठीक आहे, शर्ट काढतो बनियानीवर होतो, टाकू का बे, टाकू का बे, श्यामे बे टाकू का.
नोकऱ्या मरशीन का? जाईन दोन चार वेळा नाका तोंडात पाणी हाय तो वाचवायला तिघ जण खालत. विहिरीच्या काठावर लावून पोहणं नाही शिकता येत, थोडस नाका तोंडात पाणी गेलं पाहिजे तेव्हा मजा येईन पोहण्याची. सायकल शिकायची आहे, टोंगळे फुटले पाहिजे टोंगळे तेव्हा मजा आहे सायकल शिकण्याची. हे का बे, विहिरीच्या काठावर लावून पोहणं नाही शिकता येत, थोडस नाका तोंडात पाणी गेलं पाहिजे तेव्हा मजा येईन पोहण्याची. सायकल शिकायची आहे, टोंगळे फुटले पाहिजे टोंगळे तेव्हा मजा आहे सायकल शिकण्याची. हे का बे, आता सायकल येते बाजूले दोन चक्के, मनात एक चक्का, हे पोट्ट पडत नाही का? ते सायकल शिकण्यात मजा आहे बे. आ सायकल शिकण्यात तर टपरं काढून मजा आहे, टपरं काढायचे आणि पावसाळ्यात चलवायची. आठ धर्र धर्र शर्ट भरते. हे जे तुमचं सर्टिफिकेट आहे 10वी 12वीचं सर्टिफिकेट, मार्क लिस्ट तुमचं आयुष्य घडू शकत नाही. साफ साफ खोटा आहे. सब घोड़े एक ही रेस में दौड़ा दिए भाई, सब घोड़े एक ही रेस में दौड़ा दिए. भगो भोगो सालो भगो, ठीक है. त्याले एवढे भेटले तुले कौन नाही भेटले, ठीक है. हा त्याले 90 भेटले तुले भी 90 भेटायला पाहिजे. आपल्या माय बापान थेच केलं, वाच अभ्यास. त्याले तुले कसा एक मार्क कमी भेटला, थे स्पर्धा चालवाय आता. तुले कौन जास्त नाही भेटला, हा बाल्या फेल झाला का बाजूचा, मग तू फेल झाला चालते. ओ वा रे वा, हो फेल तू फेल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. त्याला 90 भेटले तुला 91 पाहिजे. कोण सांगितलं? तुझ्या पोट्ट्यात चांगले गुण असन, कोणते चित्र काढत असन, हस्तकला एखादं कचऱ्यातून काही निर्माण करत असन, त्या पोट्ट्यातले गुण शोधणं. सब रेस के घोडे बना दे यार साल, सब सत्याग्रह आयुष्य.